रिसोड तालुक्यातील रिठड येथील मुर्डेश्वर पाझर तलावाचे लगत असलेल्या श्री शिवाजी महाविद्यालय व मुर्डेश्वर मंदिरासमोरील मुख्य रस्त्यावर असलेल्या विद्युत खांब रस्त्याच्या मधोमध आहे। हा रस्ता रिठड ते सावरगाव जिरेकडे जाणारा असून हा विद्युत पोल रस्त्याच्या मध्ये येत असल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे। या विद्यालयात जवळपास 1700 ते 1800 विद्यार्थी शिक्षण घेतात। या पोल रस्त्याच्या मध्ये येत असल्याने अपघात होऊ शकतो, त्यासाठी हा पोल विद्युत वितरण कंपनीने काढून बाजूला करणे गरजेचे आहे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते नारायण आरू यांनी स्थानिक अभियंता श्री लादे साहेब यांच्याकडे केली आहे। एमसीएन न्यूज करिता वैभव खडसे, रिसोड।